नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्स्ट्राऑर्डिनरी टेक या चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महत्त्वाचे 30 प्रश्न घेऊन आलेले आहोत. ते अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला टिंबटिंब यांचे नाव देण्याचा निर्णय घेतला आहे. उत्तर विद्यापीठाला अहिल्याबाई होळकर, जिजाऊ माता, बहिणाबाई चौधरी, आनंदीबाई जोशी. तर आपल्याकडे 3 सेकंद आहेत या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी. महाराष्ट्र सरकारने उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला कोणते नाव देण्याचा निर्णय घेतला आहे? तर करेक्ट आन्सर आहे बहिणाबाई चौधरी. नेक्स्ट, सन 2011 जनगणनेनुसार भारतातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असणारे राज्य कोणते? केरळ, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, बिहार. त्याचं करेक्ट आन्सर आहे बिहार. नेक्स्ट, भारतातील एकूण किती राज्यांच्या सीमा पाकिस्तानशी संलग्न आहेत? 5, 6, 4, 7. त्याचं करेक्ट आन्सर आहे 4. नेक्स्ट, सुप्रसिद्ध सालार जंग म्युझियम कोठे आहे? सुप्रसिद्ध सालार जंग वडोदरा, हैदराबाद, मुंबई, अहमदनगर. सालार जंग म्युझियम, त्याचं करेक्ट आन्सर आहे हैदराबाद. नेक्स्ट, महाराष्ट्रामध्ये विमान निर्मितीचा कारखाना कोठे आहे? पनवेल मुंबई, हडपसर पुणे, रोहा रायगड, ओझर नाशिक. विमान निर्मितीचा कारखाना, त्याचं करेक्ट आन्सर आहे ओझर नाशिक. नेक्स्ट, कर्नाटक या राज्याची राजधानी कोणती आहे? कर्नाटक, हैदराबाद, बेंगलोर, चेन्नई, तिरुवनंतपुरम. करेक्ट आन्सर आहे बेंगलोर. नेक्स्ट, सूर्यफुलातील परागकण खालीलपैकी कोणत्या घटकामार्फत घडून येते? सूर्यफुलातील परागकण कीटक, वारा, पाणी यापैकी नाही. सूर्यफुलातील परागकण, त्याचं करेक्ट आन्सर आहे कीटक. नेक्स्ट, पाणी या संयुगाची संज्ञा कोणती? पाणी NaCl, MgSO4, H2O, Al2O3. त्याचं करेक्ट आन्सर आहे H2O. नेक्स्ट, निळी काच तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणते धातू संयुग वापरले जाते? निळी काच कोबाल्ट ऑक्साईड, मॅग्नीज ऑक्साईड, सोडियम क्लोरा ऑक्साईड यापैकी नाही. निळी काच तयार करण्यासाठी, त्याचं करेक्ट आन्सर आहे कोबाल्ट ऑक्साईड. नेक्स्ट, टिंबटिंब हा संगणकाचा असा भाग असतो ज्यास आपण प्रत्यक्ष स्पर्धा करू शकतो? ॲप्लिकेशन, हार्डवेअर, इंटरनेट, सॉफ्टवेअर. संगणकाचा असा कोणता भाग आहे त्याच्याशी आपण प्रत्यक्ष स्पर्धा करू शकतो? त्याचं करेक्ट आन्सर आहे हार्डवेअर. नेक्स्ट, टेलिव्हिजन या उपकरणाचा शोध कोणी लावला? टेलिव्हिजन मार्कोनी, एडिसन, न्यूटन, जॉन बेअर्ड. टेलिव्हिजन, त्याचं करेक्ट आन्सर आहे जॉन बेअर्ड. गोबीचे वाळवंट खालीलपैकी कोणत्या प्रदेशामध्ये आहे? गोबीचे वाळवंट अफगाणिस्तान, मध्य आशिया, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका. द गोबीचे वाळवंट मध्य आशिया या ठिकाणी आहेत. नेक्स्ट, खालीलपैकी कोणास भारतीय चित्रपट सृष्टीचे जनक म्हणतात? भारतीय चित्रपट दृष्टीचे जनक दादासाहेब फाळके, अण्णासाहेब देऊळगावकर, देविका राणी, दिलीप कुमार. त्याचं करेक्ट आन्सर आहे दादासाहेब फाळके. नेक्स्ट, सन 1919 स्त्रियांना क्रूरपणे वागवण्यास प्रतिबंध करणारा कायदा कोणी संमत केला होता 1919? त्याचं करेक्ट आन्सर आहे राजर्षी शाहू महाराज. नेक्स्ट,
गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कुठे झाला होता? पुणे, टेंभू, रत्नागिरी, रायगड. गोपाळ गणेश आगरकर, त्याचा करेक्ट आन्सर आहे टेंभू. नेक्स्ट, 1864 पुणे येथे विधवा पुनर्विवाह घडून आणणारे समाजसुधारक कोण होते? 1864 पुणे येथे विधवा पुनर्विवाह, महर्षी कर्वे, न्यायमूर्ती मगो रानडे, विष्णुशास्त्री पंडित, महात्मा फुले. त्याचा करेक्ट आन्सर आहे महात्मा फुले. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे पुस्तक कोणी लिहिले? लोकमान्य टिळक, रानडे, गो गागरकर, दामोदर चाफेकर. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस, त्याचा करेक्ट आन्सर आहे गो गागरकर. सन 1908 राजद्रोहाच्या आरोपाखाली शिक्षा होणारे भारतीय नेते कोण होते? लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सरदार पटेल, लाला लजपत राय. त्याचा करेक्ट आन्सर आहे लोकमान्य टिळक. महात्मा गांधीजींनी चले जाओ चळवळीच्या वेळी भारतीय जनतेस कोणता सुप्रसिद्ध संदेश दिला होता? शांतता व अहिंसा, सविनय कायदेभंग, करा किंवा मारा, चलो दिल्ली. त्याचा करेक्ट आन्सर आहे करा किंवा मारा. ब्रिटिश राजवटीमध्ये प्रांतामध्ये द्विदल राज्य पद्धती सुरू करण्यासंबंधी तरतूद असणारा कायदा कोणता होता? 1909 कायदा, 1892 कायदा, 1935 कायदा, 1919 कायदा. त्याचा करेक्ट आन्सर आहे 1919 कायदा. सविनय कायदेभंगाची चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? सविनय कायदेभंग 1920, 1940, 1930, 1942. तर सविनय कायदेभंगाची सुरुवात 1930. भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया खालीपैकी कोणत्या लढाईने घातला गेला? प्लासीच्या लढाईने, बक्साच्या लढाईने, श्रीरंगपट्टणमच्या लढाईने, तर हल्दीघाट. तर भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया हा प्लासीच्या लढाईने घातला गेला. नवी मुंबईचे महानगरपालिकेचे मुख्यालय कोठे आहे? पनवेल, वाशी, बांद्रा, वसई. नवी मुंबई, त्याचं करेक्ट आन्सर आहे वाशी. महाराष्ट्रामध्ये तांब्याच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा कोणता? कोल्हापूर, धुळे, चंद्रपूर, नंदुरबार. तर महाराष्ट्राच्या तांब्याच्या उत्पादनासाठी चंद्रपूर. भारत सरकारची सिक्युरिटी प्रेस खालीपैकी कोणत्या कुठे आहे? नागपूर, मुंबई, पुणे, नाशिक. तर सिक्युरिटी प्रेस महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये नाशिक या ठिकाणी आहे. द इन्स्टिट्यूट ऑफ आर्मामेंट टेक्नॉलॉजी ही संस्था महाराष्ट्रामध्ये कुठे आहे? नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर. तर करेक्ट आन्सर आहे पुणे. मुंबई नाशिक या महामार्गावर असणारा घाट कोणता घाट आहे? मुंबई नाशिक, कात्रज, कासारा, आंबा, पसरणी. त्याचा करेक्ट आन्सर आहे कासारा घाट. अंबरनाथ हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अंबरनाथ, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्याचा करेक्ट आन्सर आहे ठाणे. नेक्स्ट, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? भारताचे राष्ट्रपती, केंद्रीय अर्थमंत्री, भारताचे महान्यायवादी, भारताचे पंतप्रधान. करेक्ट आन्सर आहे भारताचे पंतप्रधान. महानगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यास काय म्हणतात? महानगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास महापौर, पालकमंत्री, महानगरपालिका आयुक्त, पालिका सचिव. त्याचा करेक्ट आन्सर आहे महानगरपालिका आयुक्त. नेक्स्ट,